Hello student, how are you? I hope you will be fine. And welcome to our YouTube channel Online Education MSG. Today we learn about the Mathematics Standard 7 Chapter Indices. Previous time we learned about the rules, the law of indices. The first law is a raised to m into a raised to n is equal to a raised to m plus n. The example given here, 7 raised to 4 into 7 raised to 3 is equal to 7 raised to 4 plus 3 is equal to 7 raised to 7. Now, why we use here addition? So, 7 raised to 4 means 7 into 7 into 7 into 7. Okay. And now, this multiplication sign show by red color. Now, 7 raised to 3 means 7 into 7 into 7. Now total 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7, the number 7, multiplication form 7 times. So 7 raised to 7. So do not use every time this method, and simply we use this method. Okay. Now next rule. A raised to m divided a raised to n. Now a raised to m minus n if m is bigger than n. Okay. Now 7 raised to 4 divided 7 raised to 3 is equal to 7, 4 minus 3 is equal to 7 raised to 1. Now here is subtraction. Why we use here subtraction? Look, 7 into 7 into 7 into 7 is the multiplication form of first number. Now dividation means at the place of denominator, 7 into 7 into 7, 7 goes to 7, 7 goes to 7, 7 goes to 7. Now number 7 at the place of numerator and no any number at the place of denominator, so 1 means 7 raised to 1. Okay. Now next rules, a raised to m divided a raised to n is equal to 1 upon a raised to n minus m. Okay. If n is bigger than m. Now look, 7 raised to 3 divided 7 raised to 4 is equal to 7 raised 1 upon 1 upon 7 raised to 4 minus 3. Now look, 1 upon 7 raised to 1. Okay. Do you understand? Now look here. Why we use here 1? 7 raised to 3 means 7 into 7 into 7. 7 raised to 4 means 7 into 7 into 7 into 7. Now 1, 7 goes to 7, 7 goes to 7, 7 goes to 7. No any number means 1, and here are 7. No any indices number means 1. So it's the same. Okay? Now look, now we learn about the next rule of indices. A raised to 0 is equal to 1. Now look, 7 raised to 4 divided 7 raised to 4. Okay, that time we use 7 raised to 4 minus 4 is equal to 7 raised to 0. Okay.
Now, slow by the proper method, 7 raised to 4 means 7 into 7 into 7 into 7 divided 7 into 7 into 7 into 7. 7 goes to 7, 7 goes to 7, 7 goes to 7. No any number here, so 1. No any number, 1. 1 upon 1 means 1. Now look. 7 raised to 0 is equal to 1. Why? Because examples are same both time, the first and second time. 7 raised to 4, 7, 4 times, 7 raised to 4, 7 raised 4 times. Okay. If the example are same, it means the answer is same, means same value. The value of example and value of answer is equal always. But here we saw the both numbers is different. It's different means equal value. So 7 raised to 0 is equal to 1. Do you understand? Very good. Vidyarthi Mitrano, ata apan आज नवीन नियमाला सुरुवात करतोय. ए चा शून्यावघात बरोबर ए. इथे कोणत्याही संख्येचा शून्यावघात म्हणजे ए. आता का ते बघणार आहोत. उदाहरण घेऊया आपण. 5 चा तिसरा घात भागिले 5 चा तिसरा घात. आता 5 चा तिसरा घात भागिले 5 चा तिसरा घात भागाकार आहे म्हणजे 3 वजा 3 5 चा तिसरा घात बरोबर 0 बरोबर. आता 5 चा तिसरा घात भागिले 5 चा तिसरा घात म्हणजे काय? तर 5 चा तिसरा घात म्हणजे 5 3 वेळा गुणाकार रूपात भागिले 5 3 वेळा गुणाकार रूपात. ओके. आता बघा 5 ला 5 गेले 5 ला 5 गेले 5 ला 5 गेले म्हणजे इकडे 1 उरला इकडे 1 उरला. कोणतीही संख्या उरली नाही म्हणजे 1. ओके. 5 1 5 ना. आता 1 छेद 1 म्हणजे 1. कोणतेही उदाहरण तेच आहे. जर उदाहरण तेच असेल तर त्यांचं उत्तर समान किमतीचं यायला हवं. म्हणजेच जर उदाहरण हे सेम आहे तर त्यांचं उत्तर सुद्धा कसं असलं पाहिजे? सारख्या किमतीचं असलं पाहिजे. म्हणजेच 5 चा शून्यावघात बरोबर ए. लक्षात आलं? म्हणजे कोणत्याही संख्येचा शून्यावघात बरोबर ए हे उदाहरण. लक्षात आलं? यापुढे कोणत्याही संख्येचा शून्यावघात बरोबर 1 हे भागाकारावर बेतलेलं उदाहरण आहे हे लक्षात घ्या. आता द नेक्स्ट रूल्स ऑर लॉ. ए रेस टू निगेटिव्ह एम इज इक्वल टू 1 अपॉन ए रेस टू एम. ना 2 रेस टू 3 डिवायडेड 2 रेस टू 5 इज इक्वल टू द second indices number is biggest than first indices number. So we use 1 upon 2 raised to 5 minus 3 is equal to 1 upon 2 raised to 2. Okay. The example and it is the answer. Now same example. 2 raised to 3 divided 2 raised to 5 is equal to 2 raised to 3 minus 5. We use here regular method. First, here we use the first law of division, a raised to m minus n. Okay. And here we use 1 upon a raised to m. Divided a raised to n is equal to 1 upon a raised to n minus n. Now, the example are same. It's mean answer is same. Look here. 2 raised to 3 divided 2 raised to 5 is equal to 2 raised to 3 minus 5. That time, 2 raised to negative 2 because 5 is biggest number. So, division here, here subtraction 5 minus 3 2 and the biggest number 5, so negative sign.
If the example are same, it means the answer is same. Do you understand? Very good. The next example now. विद्यार्थी मित्रांनो आता आपण एक नवीन नियम शिकतोय. कोणत्याही संख्येचा ऋण घातांक असेल तर तो धन करण्यासाठी अंशस्थानी एक द्या आणि छेदस्थानी त्या घातांकाचं ऋण चिन्ह काढून टाका. आता यानुसार कसं गणित सोडवलं जातं बघा. भागाकाराचे दोन नियम आहेत. कोणते? ए चा एम घात भागिले ए चा एन घात. तेव्हा ए चा एम मायनस ओ सॉरी एम वजा एन घात हा एम मोठा असेल एन पेक्षा तेव्हा. आणि दुसरा आहे ए छेद ए एचा एम घात भागिले एचा एन घात बरोबर एक छेदात एचा एन वजा एम घात. इथे एन मोठा असेल एम पेक्षा तेव्हा. आता या दोन नियमांना अनुसरून बाळांनो इथे आपण उदाहरण घेऊया. बघा या नियमाला अनुसरून उदाहरण घेतोय आपण. एचा किंवा संख्या घेऊया पाचचा तिसरा घात भागिले पाचचा चौथा घात किंवा पाचवा घात घेऊया. तेव्हा पाचचा तीन वजा पाचवा घात बरोबर पाचचा ऋण दुसरा घात. ओके आता हेच उदाहरण या नियमानुसार जर गेलं पाचचा तिसरा घात भागिले पाचचा पाचवा घात तेव्हा एक छेदात पाचचा पाच वजा तीन घात पाचचा पाच वजा तीन घात बरोबर एक छेदात पाचचा दुसरा घात. ओके आता उदाहरण सारखंच होतं म्हणजे त्याचं उत्तर कसं असलं पाहिजे सारखं असलं पाहिजे. मग इकडे बघा आले का पाचचा ऋण दुसरा घात बरोबर एक छेदात पाचचा दुसरा घात. लक्षात आलं? या पद्धतीने आपल्याला हा दुसरा नियम शिकता येतो. Now look, the next rules, next law, A into B, bracket, raised to M, that time, the A raised to M into B raised to M, B raised to M. Now look, it's mean 7 into 3 raised to 2, it's mean the bracket in the multiplication form two times. It means the square of this bracket. The square of this bracket means bracket 7 into 3 into 7 into 3 two times. Now 7 into 7 so 7 raised to 2 and 3 into 3 means 3 raised to 2. विद्यार्थी मित्रांनो हे पहा ए गुणिले बी चा एम घात तेव्हा ए चा पण तो एम घात असतो गुणिले बी चा सुद्धा एम घात असतो. उदाहरणार्थ आपल्याला बघा 7 गुणिले 3 चा दुसरा घात दिलाय म्हणजे 7 गुणिले 3 हा जो कंस आहे तो दोन वेळा गुणाकार होतात. मग 7 गुणिले 7 दोन टाइम आणि 3 गुणिले 3 दोन वेळा म्हणून 7 चा दुसरा घात गुणिले तीनचा सुद्धा दुसरा घात. लक्षात आलं? हां मग आपण ह्या उदाहरणाचा अभ्यास करत असताना थोडक्यात 7चा दुसरा घात गुणिले 3चा दुसरा घात ही पद्धत सारखी सारखी वापरायची नाही ही पद्धत वापरायची. लक्षात आलं? याच पद्धतीचं दुसरा एक नवीन नियम आहे. नेक्स्ट लॉ A upon B raised to M, that time A raised to M upon B raised to M. The rules are same. Here are multiplication, here are division. A raised to A upon B raised to M is equal to A raised to M divided B raised to M. Now look, 7 upon 3 raised to 2 is equal to 7 upon 3 raised to 2 it's mean 7 upon 3 into 7 upon 3. Okay,
It means 7 into 7, 2 times, and 3 into 3, 2 times. Means 7 raised to 2, 3 raised to 2. Now, this method every time do not use here. We use only 7 raised to 3. 7 upon 3 raised to 2 is equal to 7 raised to 2 divided 3 raised to 2. Do you understand? This method used in short loop. Okay? Very good. आता विद्यार्थी मित्रांनो इथे एक आपण जे उदाहरण घेतलं होतं जो गुणधर्म अभ्यासला a छेद b चा m घात तेव्हा आपल्याला a चा पण m घात छेदात b चा सुद्धा m घात लिहावा लागला का तर बघा इथे 5 छेद 4 आहे त्याचा वर्ग केला आपण तर 5 छेद 4 हा कंस दोन वेळा लिहावा लागतो म्हणजे 5 गुणिले 5 दोन वेळा म्हणजे वर्ग आणि 4 गुणिले 4 दोन वेळा त्याचा वर्ग आता हे प्रत्येक वेळी वापरायचं नाही तर इन शॉर्ट थोडक्यात पद्धत आहे 5 छेद 4 चा वर्ग बरोबर 5 चा वर्ग छेदात 4 चा सुद्धा वर्ग लक्षात आलं छान सम रूल्स Laws given here, the first a raised to m into a raised to n is equal to a raised to m plus n. Now, the example a raised to 2 into a raised to 3 is equal to a raised to 2 plus 3, it means a raised to 5. Okay, do you understand? This method we use every time. Now, why we use addition a raised to 2 means a into a into a into a. Now total a 5 times, so a raised to 5, but do not use this method. Do you understand? The first rule is complete. Okay? Now next. Next. A raised to m divided a raised to n is equal to a raised to m minus n. M is bigger than n. Look. A raised to 4 divided a raised to 2, that time a raised to 4 minus 2 is equal to a raised to 2. Now, why we use here subtraction? A raised to 4 means a into a into a into a divided a raised a into a. Okay. Now, how many a square upon 1? It means a square. Do you understand? If the example are same, the answer is same. It means the value are same. Do you understand? Next. Next. A raised to m divided a raised to n is equal to 1 upon a raised to n minus m. Okay. Now, a raised to 2 divided a raised to 4, that time we use a 1 upon a raised to 4 minus 2 is equal to a raised to 1 upon a raised to 2. Why we use here this method? A raised to 4 means a raised to 2 means a into a divided a raised to 4 means a. Okay, 4 times. Now, which number available here? 1 upon a raised to 2. Okay, the example are same. It means the quotient are same. Value same.
Do you understand? Very good. Now, look next example. A raised to 0 is equal to 1. Okay? A raised to 0 is equal to 1 means A raised to 4 divided A raised to 4 is equal to A raised to 4 minus 4 is equal to A raised to 0. Thus, A raised to 4 means A into A into A into A divided A into A into A into A. Done. Which number available? 1 upon 1 means 1. The value is same. Do you understand? Very good. Now, A. Next example. A into B raised to M. That time A raised to M into B raised to M. Look. A into B raised to 2 means the bracket 2 times in the multiplication form. So, AA both time into BB both time. Do you understand? Very good. Now next example, A upon B raised to M, that time A raised to M upon B raised to M. It's mean the bracket, how many times? 4 times. Okay. How many times? 4 times. A 4 times upon B 4 times. Do you understand? Very good. The laws use this method and solve the example easily. इथे घातांकाचे काही नियम दिलेले आहेत त्यातला पहिला घात आहे a चा m घात गुणिले a चा n घात बरोबर a चा m अधिक n घात मग या नियमानुसार 7 चा दुसरा घात गुणिले 7 चा तिसरा घात बरोबर 7 चा 2 अधिक तिसरा घात बरोबर 7 चा पाचवा घात आता हे उदाहरण असं का तर 2 गुणिले सॉरी 7 गुणिले 7 म्हणजे 7 चा वर्ग गुणिले 7 गुणिले 7 गुणिले 7 म्हणजे 7 चा तिसरा घात एकूण 7 किती वेळा झाले 5 वेळा म्हणून 7 चा पाचवा घात उदाहरण सारखं आहे उत्तर सारखं येणार आहे पहिला नियम समजला का मग प्रत्येक वेळी ही पद्धत वापरायची नाही ही वापरायची झालं पहिला नियम समजला आता दुसऱ्या नियमाकडे वळतोय आपण बघा a चा m घात भागिले a चा n घात बरोबर a चा m वजा n घात आता वजा बाकीच का बघा a चा m घात मग a चा चौथा घात भागिले a चा दुसरा घात असं केलं तर आपलं उदाहरण असं होईल a चा चौथा घात वजा दुसरा घात बरोबर a चा दुसरा घात बरोबर आता आपण छेदात घेऊया a चा चौथा घात म्हणजे a गुणिले a गुणिले a गुणिले a छेदात a गुणिले a ओके हा गेला हे गेलं हे गेले आता इथे कोण उरला a चा वर्ग छेदात इथे कोण नाही म्हणजे 1 म्हणजेच a चा वर्ग आता उदाहरण सारखं आहे म्हणजे त्याचं उत्तर सारखं असणार आहे समजलं का सारख्या किमतीचे असणार आहे दुसरा नियम समजला का मग आता प्रत्येक वेळी ही पद्धत वापरायची नाही ही पद्धत वापरायची लक्षात आलं चला पुढे जाऊया आपण तिसऱ्या नियमाकडे वळतोय तिसरा नियम आपला काय सांगतो a चा n घात भागिले a चा n घात तेव्हा 1 छेदात a चा n वजा m घात जेव्हा n मोठा असेल m पेक्षा म्हणजे आता a चा दुसरा घात भागिले a चा चौथा घात बरोबर 1 छेदात a चा चौथा वजा दुसरा घात बरोबर a चा 1 छेदात a चा दुसरा घात आता असंच का करायचं बघा a चा दुसरा घात म्हणजे a गुणिले a भागिले a चा चौथा घात म्हणजे a गुणिले a गुणिले a गुणिले a आता याला हे गेले याला हे गेले वरती कोण उरलं कोणी नाही म्हणजे 1 इथे छेदात a चा वर्ग आलं की नाही आता उदाहरण जर सारखं असेल तर उत्तर त्याचं सारखं असायलाच पाहिजे म्हणून ही पद्धत नेहमी वापरायची ही पद्धत वापरायची नाही लक्षात आलं तिसरा नियम ठीक आहे त्यानंतर आपण चौथ्या नियमाकडे वळतोय कोणत्याही संख्येचा शून्यावा घात म्हणजे 1 आता बघूया a चा चौथा घात भागिले a चा चौथा घात बरोबर a चा 4 वजा 4 घात बरोबर a चा शून्यावा घात बघूया हा आता हे उदाहरण असं का आलं a चा शून्यावा घात कसा येतो बघा a गुणिले a गुणिले a गुणिले a म्हणजे a चा चौथा घात भागिले a
गुणिले ए गुणिले ए गुणिले ए चा चौथा घात हे गेले बघा, ए ला ए गेलेलं आहे, इकडे कोण उरलं एक छेदात एक। जर उदाहरण सारखं आहे तर त्याचं उत्तरही सारख्या किमतीचं यायला हवं, म्हणून हे उत्तर आहे। लक्षात आलं? जर हे उत्तर सारखं आहे म्हणजे कोणत्याही संख्येचा शून्यावघात बरोबर एक येतो, हे लक्षात घ्या। समजलं का विद्यार्थी मित्रांनी? नेहमी लक्षात ठेवायचं, आपल्या नियमांवर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे। आता पुढचं, ए गुणिले ए गुणिले बी चा एम घात बरोबर ए चा पण तो एम घात असतो आणि बी चा सुद्धा एम घात असतो, अशा वेळी आपण काय करणार आहोत? ए चा बघा पुढचा नियम काय आहे बाळांनो, ए गुणिले बी चा एम घात बरोबर ए चा एम घात गुणिले बी चा एम घात। आता 7 × 2 कंसाचा वर्ग असं जर केलं तर हा कंस 2 वेळा आहे, 7 × 2 × 7 × 2 मग 7 गुणाकारात किती वेळा आले? 2 वेळा, म्हणजे 7 चा वर्ग गुणिले 2 किती वेळा आले? 2 वेळा, म्हणून 2 चा वर्ग। लक्षात आलं का? या पद्धतीने उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे। आता पुढचा नियम बघा, इथे गुणाकार आहे, इथे फक्त भागाकार आहे। 7/2 चा वर्ग असेल तर हा कंस किती वेळा येतो? 7/2 × 7/2 म्हणजेच काय झालं? 7 2 वेळा आणि 2 सुद्धा 2 वेळा। लक्षात आलं? या पद्धतीने आपल्याला ही उदाहरणं सोडवायची आहेत। लक्षात आलं? मग प्रत्येक वेळी हे वापरायचं नाही तर काय करायला लागेल आपल्याला? इन शॉर्ट थोडक्यात आपल्याला 7 × 2 चा वर्ग असं सांगितलं तर 7 चा सुद्धा वर्ग दाखवायचा गुणिले 2 चा सुद्धा वर्ग दाखवायचा, ही पद्धत वापरायची, ही वापरायची नाही। इथे सुद्धा तसंच आपल्याला काय करावं लागेल? असं जर उदाहरण दिलं तर आपल्याला काय करावं लागेल? 7 चा वर्ग दाखवायचा, 2 चा वर्ग दाखवायचा, ही पद्धत वापरायची नाही, ही वापरायची। लक्षात आलं? नियमांचा नीट अभ्यास करा आणि उदाहरणं सोडवा। थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ अँड गुड लक।